Hello friends, welcome to my channel to back. चला तर आज आपण ना वातावरणाचा व्हिडिओ बघणार आहे आणि मस्त चमचमीत पोहे खवटे बनायचे का पण काय माहित मम्मी. हा चल पहिले वातावरण बघून येऊ. चल सांगले ग अरे ना मेला भेटू द्या अरे काय चालवलं भेटू द्या अरे काही चालवलंय म्हणा काय माहित बाबा चिमणी होतं. किती मस्त वातावरण झालं ना मेला भेटू द्या. हाय हाय वेलकम मेरे बेस्ट फ्रेंड. चला आता खाली जाऊ जायचं का खाली. तुमचं काय चालू मग आज चालू आहे का काय. तिथं बघ किती भारी झालंय. किती भारी एक गाणं म्हण बरं. कसबाची पेंड लागली कसबाची पेंड लागली. चला खाली जाऊ. मौसम बहुत अच्छा हो गया इसलिए हम टेरेस पे आए. चलिए तो मॉम को बोलना का अनुष्का दीदी क्या पोहा बनाने को. ठीक है ना. अच्छा फिर बनाते हैं पोहा. कुठे गेले मम्मी पोहे बनाना का. क्या बनाना है. क्यों चालू है क्या. हेलो फ्रेंड. क्या पोहे खाना है. पापा पापा के हाथ का. रुको फिर पापा को बोलिए मैं जाके. किधर है पापा उधर गए. किधर आवाज है. पापा देख रहे को मारना है आज. मैंने पहले पोहा निकाल के रखा था. मला माहित होतं तुम्हाला पोहे खायचे. भूक लागली आहे. काय करतोय. कोथिंबीर दे, टोमॅटो दे, कढीपत्ता दे, हिरवी मिरची दे तिथून. एक आण. अरे टोमॅटो लाव. बंद करून ठेवते बाबा. याचा काही गॅरंटी नाही. टोमॅटो लाव. साफ करायला पाहिजे खरी.
आता आपण कांदा पोहे बनवू मस्त. मूड झालाय ना तुमचा कांदा पोहे खाण्याचा? माझ्या हाताचेच खायचे का? हा. मम्मीच्या हातचे केले असते नाच. सगळं तर मीच कापून नेले. बरं बरं चला, तुमची खूप दिवसापासून इच्छा आहे पप्पाच्या हातचे पोहे खायची. तर पोहे भिजवून घेतलेले आपण. धुवून घेतले, भिजवून नाही. हा धुवून घेतात पोहे. आणि गॅस कडे कमी करा. आता तेल टाकून घेऊ. दिदू शेंगदाणे दे रे बेटा. तर तेल टाकून घेतलेलं आहे. मस्त कांदा परतून घेऊ. कांदा परतून घेऊ का दिदू? दिदू तू पण शिकून घे बरं का आता पोहे करायचे. येतात बापरे. दादू मेरे हाथ के अच्छे लगते ना पोहे आपको? मस्त कांदा परतून घेऊ. टाक ना अजून थोडे शेंगदाणे. बस. पोहे बनवतो ना तुझ्यासाठी खास पोहे बनवतो ना तुझ्यासाठी. दादू आता तेलामध्ये कांदा परतून घेऊ पहिला आपण. दादूला पण आले पाहिजे का? दादू शेफ आहे ना. दादू तू शेफ आहे ना रे. ऐकू राहिलाय का? दादू चला आता आपण जिरे टाकून घेऊ. कांदा जरा लाल झालाय, परतलेला आहे. अगोदर जळून जातं का? मग अगोदर टाकले ना तर कांदा परत झाला ना मग जिरा मोहरी टाकायची आणि हळद टाकायची. दादू टोमॅटो घातलेला पोहे आवडतात का रे तुला? तर शेंगदाणे जरा थोडेसे ना कडक भाजून घेऊ. तेलामध्ये चांगले तळून घेतले ना. शिळे कुद्राई. ते मिरच्या पण टाकून घेऊ. आपण आहे ना टोमॅटो आहे ना लास्टला टाकू दादू, त्याला पाणी सुटतं ना. बाबा करतात का रे पोहे कधी दादू? हो का? दादू पोहा बना है अपना, तैयार हो गया पोहा. देखो ना बहुत बढ़िया दिख रहा है मुझे तो. खायला कसे लागतील पण? एक नंबर टेस्टी. माझ्या हातचे खाऊन बघा पोहे मग कसे वाटेल तुम्हाला. पहिला मैं भी सेफ था ना. दादू का डायलॉग है ना हो. आपका डायलॉग चुराया मैंने आज. मैं भी पहला सेफ था ना. चलो अभी पोहा तैयार हो गया है. अभी मस्त प्लेट बनाई. चलो प्लेट लगाओ. चला या पोहे खायला. आम्ही सगळे एकत्र पोहे खातो. बोला या पोहे खायला एकदम मस्त. माझ्या हाताने कसे झाले? एकदम छान झालेले मस्त. आणू कसे झाले पोहे? दादू कसे झाले पोहे? बघा यश बसला ताव मारायला पोह्यांवर. यशला तर सगळ्यात जास्त भूक लागली होती आणि अनुष्काला पण भूक लागली होती. म्हटलं चला आता पोहे बनवू. नाश्ता करू. टेस्ट कशी दादा? दादा टेस्ट कशी? तो खाण्यात मग नाही सध्या, तो बनणार नाही आता. चला तर मग भेटू आता पुढच्या व्हिडिओ मध्ये.